वेलकम टू रश्मीज रसोई। उपवास म्हटलं का नेहमी साबुदाण्याची खिचडी, साबुदाण्याचे वडे किंवा भगर खात असतो। पण आज मी तुम्हाला अगदी कमी तेलावरचे साबुदाण्याचे अप्पे कसे बनवायचे ही रेसिपी दाखवणार आहे। त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि अशाच वेगवेगळ्या रेसिपीज बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राइब करा। उपवासाचे अप्पे बनवण्यासाठी आपण 1 वाटी साबुदाणे रात्रभर भिजत ठेवलेले आणि हे बघा असे छान भिजवून घेतले आहेत। जेवढे साबुदाणे होते ना त्याच्या एवढंच पाणी ठेवलेलं आपण हे भिजवण्यासाठी, त्यामुळे असे छान मोकळे मोकळे तयार झाले आहेत। 2 बटाटे आपण बॉईल करून घेतले आहेत। कढीपत्ता घेतला आहे बारीक चिरून, हिरवी मिरची 2 घेतल्यात बारीक चिरून, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मीठ, 1 चमचा साखर आणि मूठभर आपण हे भाजलेले शेंगदाणे थोडेसे चेचून घेतले आहेत। सर्वात आधी या बोल मध्ये हे भिजवून घेतलेले साबुदाणे आपण काढून घेऊया। नंतर त्यात मूठभर शेंगदाणे ऐड करणार आहोत, साखर, जिरं, चवीप्रमाणे मीठ, कढीपत्ता आणि मिरची। यातलं कढीपत्ता किंवा जिरं तुम्ही उपवासाला खात नसाल आणि नाही वापरलं तरी चालू शकते। आता हे जे 2 बटाटे आपण घेतलेत ना हे थोडे आपण खिसून घेणार आहोत, म्हणजे छान एकजीव होईल हे बॅटर। हे बघा दोन्ही बटाटे आपण खिसून घेतले आहेत। आता थोडा पाण्याचा हात घ्यायचा आणि हे सर्व मिक्सचर आहे व्यवस्थित आपल्याला एकजीव करून घ्यायचे। हे बघा सर्व मिक्सचर आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलंय। आता हाताला ना थोडासा पाणी लावून घ्यायचा आणि ह्याचे छोटे असे बॉल्स बनवून घ्यायचे आहेत आपल्याला। हे आपण अप्प्याच्या भांड्यातच फ्राय करणार आहोत, त्यामुळे हे बघा असे मी हे बॉल्स बनवून घेते। हे बघा एक एक करून असे हे साबुदाण्याचे बॉल्स आपण तयार करून घेतलेत आणि अप्प्याचं भांडं देखील गरम करून घेतलं आहे। लगेचच आता हे आपण फ्राय करायला ठेवूया। अप्प्याचं भांडं आपण व्यवस्थित तापवून घेतलं आहे। आता ह्याच्यात थोडं थोडं करून तूप ॲड करायचं आहे, तुम्ही तेल देखील वापरू शकता। तूप ॲड केलं का व्यवस्थित त्याला ना चमच्यानी असं ना ग्रीस करून घ्यायचं, म्हणजे हे आपले साबुदाणे वडे आहेत ना किंवा साबुदाण्याचे अप्पे चिकटणार नाहीत। आता एक एक करून हे बॉल्स मी ह्याच्यामध्ये सोडते। कधीही ना अप्पे बनवायचे असो किंवा हे साबुदाण्याचे अप्पे असे ना साईडनी सोडत यायचं, कारण का मधला भाग आहे ना तो लवकर तापला जातो, त्यामुळे मध्ये आहे ना सर्वात लास्टला आपण हे करायचे। आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवणार आहोत आणि लो फ्लेमवर 1-2 मिनिटासाठी पहिला वाफ काढून घेऊया। ह्याला आपण 2 ते 3 मिनिटं झालीत, झाकण काढून आपण बघूया। हे बघा तुम्ही बघू शकता हे आपले साबुदाण्याचे अप्पे कसे फुलल्यासारखे दिसतायत। आता एक एक करून हलवून घ्यायचे। सर्वात आधी मधला हा अप्पा पण हे बघा तुम्ही बघू शकता वरची बाजू अगदी छान क्रिस्पी अशी झाली आहे। आता एक एक करून मी हे सर्व पलटून घेते। फक्त एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, हे शिजत ठेवताना कधी गॅसची फ्लेम ना अगदी लोवरच ठेवायची आहे
आणि नंतरच शिजवून घ्यायचे आहेत, तरच अगदी व्यवस्थित ते तयार होतात। एक एक करून सर्व हे आप्पे आपले पलटून झालेत। आता साइडनी ना अगदी थोडंसं तूप सोडूया, म्हणजे खालची बाजू देखील व्यवस्थित शिजली जाईल। अगदी 2-2, 3-3 थेंबच तूप सोडते मी। आता पुन्हा ह्याच्यावर झाकण ठेवणार आहोत आणि हे मागची बाजू पण आपण शिजवून घेणार आहोत। आणखी 2 ते 3 मिनिटं झालेत। आता आपण झाकण काढून बघूया। हे बघा 2 ते 3 मिनिटातच आपले हे साबुदाण्याचे आप्पे कसे अगदी बॉल सारखे फुगले गेलेत। तुम्ही बघू शकता किती सुंदर असे हे तयार झाले आहेत। पुन्हा मी हे तुम्हाला पलटून दाखवते, म्हणजे तुम्हाला कळेल की हे बघा सर्व साइडनी अगदी व्यवस्थित हे शिजले गेलेत। आता मी ह्याला पलटून घेते पुन्हा एकदा, म्हणजे आपल्याला कळेल का सर्व हे शिजलेत। आता गॅसची फ्लेम अगदी अर्ध्या मिनिटासाठी हाय करते आणि हाय फ्लेमवर फक्त एक छानशी ह्याला वाफ काढून घेते। तुम्ही बघू शकता सुंदर असे आपले हे उपवासाचे साबुदाण्याचे आप्पे तयार झालेत। आता एक एक करून हे आपण काढून घेणार आहोत। अगदी कमी तेलावर तयार झालेले हे साबुदाण्याचे आप्पे आता सर्विंग प्लेटमध्ये सर्व करणार आहोत। अगदी कमी तेलावरचे तयार झालेले हे साबुदाण्याचे आप्पे आपण दह्यासोबत सर्व करणार आहोत। तुम्हाला पण उपवासासाठी स्पेशल असे मी बनवलेले साबुदाण्यांच्या आप्प्यांची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण माझ्या पद्धतीने हे आप्पे घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेले हे आप्पे कसे झाले ते। जर तुम्हाला मी बनवलेल्या ह्या साबुदाण्याच्या आप्प्यांचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा। थँक यू फॉर वॉचिंग माय व्हिडिओ।